हॅलो एव्हरीवन, वेलकम टू आवर चॅनल. आज आम्ही थायलंड फेस्टिवलला आलेलो आहोत. इथे थाय फूडचे स्टॉल्स दिसत आहेत आणि थाय कल्चर रिलेटेड प्रोग्राम्स आहेत, डान्स आहेत. तर आम्ही आता एक्सप्लोर करणार आहोत. लहान मुलांसाठी पेंटिंग ॲक्टिव्हिटी ठेवली आहे. थायलंड टुरिझमबद्दल माहिती देणारा स्टॉल आहे. थाई मसाजचा स्टॉल आहे. बरीच गर्दी दिसत आहे. विविध प्रकारचे थाई ऑर्नामेंट्स पण दिसत आहेत. हेअर सलोन आहे. इथे थाई फूडमध्ये वापरण्यात येणाऱ्या विविध प्रकारच्या भाज्या आम्हाला दिसल्या. या भाज्यांबद्दल आणि थाई फूडमध्ये वापरण्यात येणाऱ्या मसाल्यांबद्दल माहिती असणारे चार्ट आणि बुक त्यांनी आम्हाला दिले. विशेष म्हणजे या बुकमध्ये थाई फूड रेसिपीज पण आहेत. कपड्यांचा स्टॉल आहे. किती ब्राईट आणि फ्रेश कलर्स आहेत. चला, आमची शॉपिंग तर झाली. आता खाण्याचे काय ऑप्शन्स आहेत ते बघतो. खूप भूक लागली आहे. थाय स्ट्रीट फूडचे तर खूपच ऑप्शन अवेलेबल आहेत आणि घमघमाट तर काय मस्त सुटला आहे. वा, पॉप्युलर थाय फूड खाण्यासाठी लोक लाईनमध्ये थांबलेले आहेत. आम्ही आता कोकोनट राईस पॅनकेक ट्राय करणार आहे. कोकोनट पॅनकेक्स कसे बनतात ते आपण बघूया. Noodle soup. खूप ऊन होतं त्यामुळे आम्ही सावलीमध्ये आलो बसायला सगळं खाद्यपदार्थ घेऊन. हे राईस सूप नूडल्स आहे. कोकोनट पॅनकेक्स, हे स्वीट पोटॅटो बॉल्स आहेत. Listen,
เป็นมาร้องเพลงเนี่ยเป็น या छोट्या मुली किती क्यूट दिसत आहेत. इथे मी आजी त्याला एंटरटेन करताना. มีเขาไปบอกว่าทำไมดิฉันสั่งส้มตำทำไมได้มะละกอ อ๋อเหรอค่ะพวกคุณได้ทานมั้ง तर कसा वाटला तुम्हाला आमचा हा व्हिडिओ? तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हीही आमच्याप्रमाणेच मजा केली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मराठी कबलला सबस्क्राईब करा. टिल देन बाय बाय. पुन्हा भेटू लवकरच.